मोठ्या आकाराचा एक कांदा मी कापून घेतलेला आहे. 7-8 मिरची कापून घेतलेली आहे. इथं कोबी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. आता मी फोडणीकडे वळू. फोडणीसाठी मी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यात कढीपत्ता आणि मोहरीचा आपण तडका देणार आहोत अगोदर. तेलात मोहरी आणि कढीपत्ता चांगली तरी फोडणी बसलेली आहे. आता आपण कांदा आणि मिरची टाकून घेऊया. इथं कांदा आणि आपण मिरची टाकलेली आहे. आता त्याला आपण चांगलं भाजून घेऊया. कांदा परत झाला की आपली त्यात चवी त्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. इथं आपण भाजी पूर्ण मिक्स केलेली आहे. त्याला आपण वाफेवर शिजवणार आहे. आपल्याला वाफेवरच ही भाजीला तयार करायची आहे. कारण आपण 10-15 मिनटं वाफेवर वाफ देणार आहोत. झाकणची त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. इथं भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.